आमी आमचे सरकाराकडे तीन मागण्यो दवरलेल्यो. आमचे आय आय टी संदर्भान 67/12 नाव सरकारान काडचे म्हणून ती एक. परत आमचे केसी ज्यो फॉल्स केसी आमचेर अटेम्प्ट टू मर्डर म्हणून घातलेल्यो त्यो फाटी घेवच्यो म्हणून. आणि आमचे पंचायत डायरेक्टरान जी केस चालू हा कंपाउंड वॉला बद्दल त्या बद्दल आमी तीन हे डिमांड सरकाराकडे दवरलेले. आणि आमी आंदोलन सुरवात केले आमचे पंचायतीकडे, पण काही कारणाक लागून म्हणजे आता इलेक्शन आहा आणि इलेक्शनच्या कोड ऑफ कंडक्टाक लागून आम्ही ते आंदोलन तात्पुरते तरी सध्या स्थगित दवरता. आणि जसे परत हे सरकार येतले त्यांना आमचे आंदोलन हे परत ह्याच्यापेक्षा नेटान चालू करतले, तो सरकार फाल्या कोणाचोय असो. सगळ्यांना खबर असतली की आमचे आंदोलन चालू असले आणि पंचायतीकडे आम्ही एक विशेष दिस बसता. 20 दीस बसनू हे बीजेपी सरकाराक त्याची जाग आयली ना. आणि आता इलेक्शनाचा कोट लागल्या कारणान हे आमका आंदोलन तात्पुरते स्थगित दवरचे पडटा. त्यांना आम्ही हे आंदोलन तात्पुरते स्थगित दवरता अशें समजोचे न्हू की आमचे आंदोलन थंड झाले. जेन्ना नवीन सरकार येतले त्यांना हे आंदोलन आम्ही ह्याच्यापेक्षा नेटान सुरू करतले. आणि जोपर्यंत आम्ही जिकना तोपर्यंत आम्ही गप रावपाचे ना, ओगी बसपाचे ना. त्यांना सगळ्या लोकांक सांगूक सोदता की बीजेपी सरकार तुम्ही पहिले असतले, हे आमचे गोर गरिबाचे सरकार न्हू. हे लोकांक गरीब लोकांक रस्त्यार बसोवपाचे सरकार जावन आसा. कित्याक मेळावलीचे लोक जेन्ना 20 दीस बसता पंचायतीकडे, तो एक मनीस कोण थंय आयल्लो ना आणि मिटोवपाचो प्रयत्न कोणी केल्लो ना. आम्ही सरकाराक मुदत दिल्ली 1-4 दिसांची की तुम्ही आमच्यो केसी फाटी घेवच्यो, 67/12 वयले आमचे जे आय आय टीचे नाव लागला ते कॅन्सल करचे, पंचायत डायरेक्टरेटान जी कंपाउंड हॉलाची केस आहा ती फाटी घेवची म्हणून. हे आजपर्यंत आमचे झाले ना, तर इलेक्शनाच्या कारणा लागून आम्ही आंदोलन स्थगित दवरता. हे पुढे आमचे चालू. स्टोरी बाय देवेंद्र गांवकर फॉर हेराल्ड टीव्ही.